16 ते 22 जून मजगती गोंयांत रामनाथी हांगासर जागतीक हिंदू राष्ट्र महोत्सव जावपाचो आसा। हातूंत पुराय भारतांतले सुमार 350 हिंदू संघटना तशेंच 9 देशांतले हिंदू संघटनेचे प्रतिनिधी भाग घेवपाचे आसात। अशी माहिती हिंदू जनजागृती समितीचे दक्षिण गोंयचे समन्वयक सत्यविजय नायक हांच्यांनी दिल्या। RTX गोवा ब्युरो रिपोर्ट। नमस्कार, हांव सत्यविजय नायक, हिंदू जनजागृती समिती दक्षिण गोवा समन्वयक। येत्या 16 जून ते 22 जून या कालावधीन रामनाथ देवस्थान रामनाथी हांगासर वैश्विक हिंदू राष्ट्र महोत्सवाचे आयोजन केल्ले आसा। या अधिवेशनात संपूर्ण भारतभरातील 350 हिंदू संघटनांचे प्रतिनिधी सहभागी जावपाचे आसा। त्याचबरोबर जवळजवळ 9 देशातले हिंदू संघटनांचे प्रतिनिधी देखील या अधिवेशनाक येवपाचे आसा। या माध्यमातून आज केवळ भारतच नाही तर अख्ख्या जगभरांचे हिंदूंच्या समस्या निर्माण जातात, तर ह्या सगळ्याविषयी चर्चा या अधिवेशनात जातली। या अधिवेशनात लव जिहाद, धर्मांतरण, हलाल जिहाद अशा प्रकारचे अनेक विषय या चर्चे भितर येवपाचे आसा। त्याचबरोबर आता आम्ही पळयता की काश्मीर समस्या आसा, याविषयी द काश्मीर फायल नावाचो चित्रपट प्रदर्शित झाला। केरला जे लव जिहादची प्रकरणां फुडें आयली या संदर्भात द केरला स्टोरी नावाचो चित्रपट फुडें आयला। त्या माध्यमातून ह्या सगळ्या समस्यांची जी गंभीरता आसा ती आज अनेक लोकांपर्यंत पावली। आज गोंयांत सुद्धा पहिले तर इन्क्विजिशनच्या माध्यमातून अनेक हिंदूंच्यार जे अनन्वित अत्याचार झाले हे खंय तरी फुडें येवपाचे, गोंयच्या लोकांक हिंदूंच्यार जे अत्याचार झाले ते लोकांक कळचे, त्या विशयीची सुद्धा चर्चा या अधिवेशनात जावपाची आसा। हे अधिवेशन हे 7 दीस चलतले आनी ह्या अधिवेशनाक देशभरातील विविध महंत, संत, त्याचबरोबर हिंदू संघटनांचे प्रतिनिधी, अधिवक्ता हे सगळे येवपाचे आसा। आणि ह्या सगळ्यांचेर हे जे मंथन जातले त्या माध्यमातून फुडें हिंदू राष्ट्राची एक दिशा या माध्यमातून सगळ्यांक मेळटली आणि फुडें वर्सभर आम्ही हिंदू राष्ट्रा खातीर कशा प्रकारचे प्रयत्न करपाचे हे ह्या अधिवेशनातून ठरतले।